मुंबईतील कुर्ला पश्चिम परिसरामध्ये घडलेल्या एका भीषण अपघातानं मुंबई हादरली। बेस्टच्या इलेक्ट्रिक बसनं अनेक वाहनांना धडक दिली। त्याजवळी बसनं काही नागरिकांना देखील चिरडलं। या अपघातात आतापर्यंत 7 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळते, तर अनेक जण जखमी झाले आहेत। या घटनेमुळे परिसरात मोठा गोंधळ उडाला आहे। दरम्यान पोलिसांनी आता संपूर्ण प्रकरणाचा तपास सुरू केलाय। आरोपी चालक संजय मोरे याचा वाहन चालवण्याचा परवाना ताब्यात घेण्यात आलाय। इलेक्ट्रिक बसची पाहणी करण्यात आली, तर चालकावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय। त्याचबरोबर बसची संपूर्ण तपासणी करण्यात आली आहे। कुर्ला आगार या ठिकाणी अपघात झालेल्या बसला ठेवण्यात आलाय। आरटीओ कडून बसचा पंचनामा करण्यात आलाय। तांत्रिक बाबींची तपासणी यात करण्यात आली आहे। बसबाबत प्रत्येक नोंद नोंदवली आहे। ही बस वातानुकूलित असून 332 या मार्गावरती धावत होती। कुर्ला ते अंधेरी अशा मार्गाने बस जात होती। कुर्ला पश्चिम आंबेडकर नगर परिसरात हा भीषण अपघात झालाय। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।